पुरमोळ लसूणी चटणी आणि पायज कसं बेस्ट कॉम्बिनेशन. एक 15 ದಕ್ಕೂ 20 ಲಸಣು ಹಾಚಿ ಸಾಲ್ ಕಾಣ್ಗೆವ್ಯಾ. एक कायलिंतू दोन्ही ब्याडगे मिसंगी याला एक कलर दिता. दोन्ही रामनाड मिसंगी याला एक तिखसाण दिता. थोडे ताल घालून घेऊन सना उज्जंतू भाजूचे. 1 मिनिट भाजीला पुरो. एक मिक्सिंग तो रिटर्न घेऊया. त्यांची कायलीक एक अर्धा टेबल स्पून तूप घालनो. सोलेला लसूण घालनो. जस्ट एक तांबडे जावते भाजीला पुरो. लसूण चढ भाजीला री कोड जाता आणि त्या चटणी टेस्ट तिथलं लायक जाईना. लसूणी चटणी 15 दिवस ते स्टोर करके जलरी उद्दनतिल्या नारलो मळरी खोबरे यूज करियत त्या नाजलरी एक सोई सन्ना उज्जेंतू चिके तांबडे जावते भाजून घेवचे. मागीर उद्दा घाल अशी वाटूका. त्या कायलीन तो थोडे तूप अस तशावा 1 चमचा सोई भाजून घेतस. 1 कप सोई एक 1 मुष्टी अस मिक्सिंग वाटीत तकून चिंचम लान जायना म्हणून हांगा एक 10 मिनिट तिंबेला रुचीक मीठ घालून घेऊया. भाजी लसूण आम्ही लास्टाक घालतासा ती. हांगा जल्दीतले उणे उदक घालका. लास्टाक लसूण घालून जस्ट एक 2 सुत्तू गुंडोचे. तुमका ह्या व्हिडिओ इष्ट जाल्यार आमगेल विंगड चटणी रेसिपीज केलेला आसा. लिंक कमेंटान दिता पण ती. ह्या रेसिपी तांच्यानाक पावता. आमची वसरीक सब्सक्राइब करेन ती. व्हिडिओ इष्ट जाल्यार लाईक करून शेअर करेन ती. थँक्यू बाय टेक केअर.